जगभरात आणि पूर्ण जगात सध्या झाडं भरपूर मोठ्या प्रमाणावर तोडली जातात आणि अख्खीच्या अख्खी जंगलं नष्ट केली जातात. आणि त्यावर मी एक कविता लिहिली होती, ती तुम्हाला ऐकवतो. कापली झाडं, तोडली जंगलं, तोडली त्यांची घरं, त्या पाखरांची काय चूक, का केली त्यांनी किलबिल. त्या पाखरांची काय चूक, का केली त्यांनी किलबिल. फुलं गेली, पानं गेली, गेली सावली निसटून. फुलं गेली, पानं गेली, गेली सावली निसटून. डेव्हलपमेंटच्या नावाखाली होते निसर्गाची कत्तल. डेव्हलपमेंटच्या नावाखाली होते निसर्गाची कत्तल. देण्याच्या नावाखाली घर जाळलं त्या मुक्या प्राण्यांचं. रोजगार देण्याच्या नावाखाली घर जाळलं त्या मुक्या प्राण्यांचं. फिट्टा पिटणार नाही कर्ज त्या दुःख आवाजांचं. फिट्टा पिटणार नाही कर्ज त्या दुःख आवाजांचं. आज माणसानं जंगल तोडलं, उद्या निसर्ग त्याची ताकद दाखवेल. आज माणसानं जंगल तोडलं, उद्या निसर्ग त्याची ताकद दाखवेल. कुठे जाईल तुमचा पक्ष आणि तुमचा नेता कुठं तोंड लपवेल. मग कुठं जाईल तुमचा पक्ष आणि तुमचा नेता कुठं तोंड लपवेल. भोगावी तर सगळ्या मानवजातीला लागणाऱ्या कर्माची फळं. भोगावी तर सगळ्या मानवजातीला लागणाऱ्या कर्माची फळं. मग कुठलाच देव पावणार नाही देऊन त्याला नारळ. मग कुठलाच देव पावणार नाही देऊन त्याला नारळ. तर ही माझी निसर्गावरची कविता, ही जंगलांची रास होते त्यावरची एक कविता, ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.